मंडळी सकाळची कामं पटापट आटपून आम्ही निघालो मुंबईत जाऊ. लेट नको म्हणून बाजूकच असलेल्या स्नॅक्स कम डेअरीमध्ये मी समोसा पाव खाल्लं आणि बायकोन डोसो खाल्ल्यान. तेवढं नाश्ता बस झालो असं म्हणून आम्ही निघालो बेलापूरमध्ये जाऊ. बेलापूरमध्ये जायचं कारण की मासे घेऊन मुंबईत जायचा होता. गेलं तर मार्केटमध्ये एवढी गर्दी विचारूच नकास. माशांचे भाव तर एकदम आकाशात लागलेले. पण म्हटलं इलं तर काहीतरी घेऊ कोया असा म्हणान एक जोडी हलवो आणि अर्धा किलो कोलमी घेतलं. एवढी सगळी कामं आटपून जायपर्यंत दुपार झाली. मग घरात गेलो आणि सासूबाईंच्या हातात सगळी मच्छी दिलं आणि त्यांना काय तर जेवण करूक सांगलं. माझी 2 कामं CST असल्यामुळे थैसून येताना आंबे घेऊन इले. बारको आंबे बघून खुश झालो. मग माका बायकोन जेवण वाढल्यान मस्तपैकी कोलमी चपाती सार आणि भात खाल्लंय आणि पोट भरून जेवलंय. तेवढ्यात वहिनीन आंबे कापून आणल्यान. आंबे खाल्लो आणि डायरेक्ट शिवडीक जाऊक निघालो. शिवडीक दुसऱ्या मेहुणीचा बड्डे होतो. तिका विश केलं, त्यांच्याकडे बसलो, गप्पा वगैरे मारलो आणि रात्री 8:30 वाजता घरात जाऊक निघालो.